नमस्कार मित्रांनो, आज आमच्या सर्व ग्राहकांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या विश्वासामुळे व तुमच्या सहकार्यामुळे आज सुनील एजन्सी तुमच्या सेवेत आहे. आपल्या प्रेमाबद्दल व आपल्या पाठिंब्याबद्दल सुनील एजन्सी आपल्यासाठी एक छोटस भेटवस्तू म्हणून आपल्यासाठी एक कॅलेंडर घेऊन आलेली आहे. सुनील एजन्सी कडून सर्व ग्राहकांना मोफत कॅलेंडर देण्यात येणार आहे. तर लवकरात लवकर सुनील एजन्सीला भेट द्या व आपली खरेदी करा व आपले मोफत कॅलेंडर घ्यायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं कुठे? पाटील दरवाजा, विजय हॉटेल समोर, सुनील एजन्सी चोपडा.